आरोग्याचा देजो आरोग्याचा देजो समाधान देजो समाधान देजो समाधान देजो हालेलुया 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 बाप्पा सरगीच्या तुझे नाव होईसा तुझे राजा काय हो तुझी कशी सगळ्यांचा तोही संसारात जशी आमची पाचदा बघस आणि आपला प्राण एक म्हणून काय आमच्या देवा कुटुंब बदलले सर्वेच बहुत तुझ्या दयासा उस्कर भीतर सदैव सदैव बहुत सौ जेजू देवाची पाय आपल्यासाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळेला मी बहुत तुझ्या दयासा उस्कर भीतर सदैव सदैव बहुत सौ जेजू भाग्यांकडे देवाची पाय आपल्यासाठी